फूडच्या गाडीवर वडापाव आणि पावभाजीनंतर मिळणारा चमचमीत पदार्थ कुठला असेल तर तो म्हणजे मसाला पाव. आज आपण चमचमीत मसाला पाव बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. आजची आपली रेसिपी आहे मसाला पाव. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. मसाला पाव बनवण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मोठा बटरचा तुकडा टाकलेला आहे. तुमच्याकडे जर बटर उपलब्ध नसेल तर तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता किंवा तुपाची चव आवडत नसेल तर पूर्ण तेलामध्ये ही रेसिपी बनवू शकता. बटर मेल्ट झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा कसुरी मेथी टाकली आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटासा आल्याचा तुकडा घेऊन त्याची पेस्ट बनवून घ्यायची आणि ती या बटरमध्ये आपल्याला टाकायची आहे. बटरमुळे फ्लेवर खूप छान येतो. तर कसुरी मेथी आणि आलं लसणाची पेस्ट आपण छान परतून घेतली बटरमध्ये. आता यामध्ये मी एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. या रेसिपीसाठी लागणारं सर्व साहित्य आणि त्याचं प्रमाण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. कांदा आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे, लालसर करायचं नाही. कांदा परतून झाला की यामध्ये एक मोठी बारीक चिरलेली शिमला मिरची टाकायची आहे. त्याचबरोबर 2 छोटी फ्लावरची फुलं घ्यायची. ती एकतर किसून घ्यायची किंवा एकदम बारीक चिरून मग यामध्ये टाकायची आहे. सर्व भाज्या वापरताना त्या अगोदर स्वच्छ धुवून निवडून आणि मग बारीक चिरून वापरा. तर इथे मला थोडंसं बटर कमी वाटत होतं म्हणून मी अजून छोटा एक बटरचा तुकडा टाकलेला आहे. या तीनही भाज्या हलक्याशा रंग बदलेपर्यंत आपण परतून घेतल्या. यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर सर्व भाज्यांमध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. यानंतर एक मसाले ॲड करूया. तर सुरुवातीला मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकलं. 3 चमचे पावभाजी मसाला टाकलेला आहे. मसाले भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला 2 बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आहे. टोमॅटो वापरताना पूर्ण पिकलेले टोमॅटो वापरा, म्हणजे मसाला पावसाठी आपण जी भाजी बनवणार आहोत तिचा रंग चांगला येईल. टोमॅटो टाकल्यानंतर सर्व भाज्यांमध्ये आणि मसाल्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता या भाज्या शिजण्यापुरतं फक्त आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी या भाज्यांमध्ये टाकलेलं आहे. दहा ते 15 मिनिटासाठी आपण गॅसची फ्लेम कमी करून या भाज्या सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घेऊया. तर 15 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता या भाज्या सॉफ्ट झालेल्या आहे आणि पाणीही बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपण एखाद्या पळीच्या मदतीने किंवा तुमच्याकडे जर पावभाजी मॅशर असेल तर त्याने या भाज्या तुम्ही मॅश करून घेऊ शकता. होईल तितक्या भाज्या मॅश करण्याचा प्रयत्न करायचा आणि यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. ही भाजी घट्ट होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. भाज्या आपण एकदम बारीक चिरून वापरलेल्या होत्या त्यामुळे शिजण्यासाठी काही वेळ लागला नाही. एकदम बारीक मॅश झाल्या पाहिजे भाज्या असंही काही नाही. थोड्याशा जर दिसत असतील तरी काही हरकत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीमधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे आटलेलं आहे आणि भाजी घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर भाजीमध्ये ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आता आपण गॅस बंद करणार आहोत। मसाला पावसाठी लागणारी भाजी आपली तयार झालेली आहे। तर इथे मी 4 पाव घेतलेले आहे, मधोमध कट करून घेतलेले आहेत पाव। यानंतर गॅसवर एक तवा ठेवला। सुरुवातीला 1 चमचा तेल या तव्यावर टाकलेला आहे। तवा तापल्यानंतर 1 चमचा तेल आपल्याला टाकायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे। तुम्ही जर नॉनस्टिकचा तवा वापरणार असाल तर तुम्ही फक्त बटर वापरलं तरी काही हरकत नाही, पण आपला जो साधा तवा असतो त्यावर बटर टाकलं की ते लगेचच जळतं। त्यामुळे सुरुवातीला मी इथे तव्यावर तेल लावून घेतलं, नंतर एक बटरचा तुकडा टाकला। बटर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे। अर्धा चमचा पावभाजी मसाला आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली। आता हे पाव आपण तव्यावर शेकून घेऊया, म्हणजे जो मसाला आहे तो या पावांना व्यवस्थित लागला जाईल। दोन्ही साइडने पाव आपण व्यवस्थित शेकून घेऊया। गॅस एकदम बारीक ठेवायचा, म्हणजे हे पाव आहेत ते जळणार नाही आणि कडक सुद्धा होणार नाहीत। आता यावर आपण तयार केलेली भाजी लावून घेऊया। तर 2 चमचे भाजी मी या पावांवर लावून घेतलेली आहे। थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकला। पावाची दुसरी साइड आपण यावर फोल्ड करून घेऊया। थोडंसं बटर आपण अजून टाकूया, म्हणजे पाव व्यवस्थित शेकले जातील आणि चवही चांगली लागेल। तर 1-2 वेळेस उलटपालट करत हा पाव आपल्याला बटरमध्ये व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे, जेणेकरून यातली जी भाजी आहे ती पण गरम होऊन जाईल आणि फ्लेवर सुद्धा चांगला लागेल। दोन ते 3 वेळेस उलटपालट करत हा मसाला पाव आपण शेकून घेतलेला आहे। ताटामध्ये आपण तो सर्व करून घेऊयात। एकदम सोपी रेसिपी आहे मसाला पाव बनवण्याची, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा। हा मसाला पाव तुम्ही सॅलड बरोबर खाऊ शकता किंवा बारीक चिरलेल्या कांद्याबरोबर खाऊ शकता, अगदी मस्त लागतो। जर तुम्हाला अगदी छोटीशी भूक असेल किंवा काही चटपटीत खावंसं वाटत असेल, आता पावसाळा सुरू होतोय तर आपलं काहीतरी तळलेलं किंवा भजी, वडापाव, मसाला पाव खाण्याचं मन होतंच, तर तुम्ही हा मसाला पाव घरच्या घरी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि खाऊ शकता। यावर मी अजून थोडीशी भाजी लावून घेतलेली आहे, छोटा बटरचा तुकडा टाकलेला आहे। इथे आपला चमचमीत असा मसाला पाव तयार झालेला आहे। जर कधी तुमच्याकडे पावभाजी उरली आणि पावसुद्धा उरले तर त्या भाजीचा वापर करून सुद्धा तुम्ही मसाला पाव बनवू शकता। कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओत, नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद। थँक्स फॉर वॉचिंग।